रे कोणता कोण आहे रे तू कित्याक रस्तो तुझ्या बापायचो यावून तुका सांगू नाही की रे आहे ना के रे यो बोल रे माझा न्हू रे तो त्याला कोण होतं माझे गर्लफ्रेंड मरे म्हाका सगळ्याक म्हणटाले रे हा. माझो फोन उखली ना काल मरे म्हाका चान्स मेळ्ळो रे सोमतोच उखल्लो फोन तेजो सारको पिसो रे बाबा तू